तर सोमय्या बाप बेटे जेलमध्ये जातील असं संजय राऊत यांनी म्हटलंय. राऊतांनी सोमय्यांवर पुन्हा एकदा तोफ डागली. भाजपलाही हिशोब द्यावा लागेल असंही ते पुढे म्हणाले. आज किरीट सोमय्या यांचा जामीन अर्ज फेटाळण्यात आला आणि त्यानंतर संजय राऊत यांनी सोमय्यांवर पुन्हा एकदा तोफ डागली आहे. सोमय्या बाप बेटे जेलमध्ये जातील असं ते म्हणाले. 13 वर्ष तुम्ही पैसे वापरलेत त्याचा हिशोब भारतीय जनता पक्षाला द्यावा लागेल, कारण ते पैसे त्याने भारतीय जनता पक्षाच्या खजिन्यात जमा केले. सोमय्या बाप बेटी तर जेलमध्ये जातीलच, पण आता जाता जाता त्याने भारतीय जनता पक्षाचे हात बुडताना पकडलेले आहे महाराष्ट्र, लक्षात घ्या. बहिणाबाईंची जात्यावरची ओळख म्हणजे